आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. एकनाथ शिंदेंनी सत्तेत राहावं यासाठी शिवसैनिक आग्रही आहेत, अशी माहिती शिवसेनेचे नेते शंभूराज देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच सत्ता स्थापनेबाबत समन्वयानं मार्ग काढला जाईल असा विश्वास व्यक्त केलाय. पाहुयात काय म्हणालेत शंभूराज देसाई. आता मी सकाळी देखील सांगितलं की जेव्हा महायुतीमधले 3 प्रमुख पक्ष आहेत, शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आणि सगळ्यांनी मिळून एकत्रपणानं जे प्रमुख नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत महायुतीचे, माननीय अमित शाह साहेब, त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. आता याच्यावरती मी म्हणलं तसं सकारात्मक चर्चा झाली. त्यातनं योग्य मार्ग 1 किंवा 2 दिवसामध्ये निघेल. आता तो मार्ग निघेपर्यंत चर्चा काय झाली, मग आम्ही काय बोललो, मग आणखीन मित्रपक्ष काय बोलले, याच्यावरती आत्ता या स्टेजला भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. एकदा या चर्चेचा सारांश, या चर्चेचा निष्कर्ष हा एकदा दिल्लीमधनं येऊ द्यात. मग तो आल्यानंतर आपण त्याच्यावरती अधिक भाष्य करू. नाही, तुम्ही आता मला तेच समजत नाही. हे कळतंय, सूत्र आहेत, हे जे माध्यमांनी जी काय बातम्या चालवल्यात ना, याच्या बाबतीत मी तुम्हाला एवढंच सांगेन की प्रत्येक पक्षाला वाटत असतं की आपल्याला अधिक वाटा मिळावा, चांगला वाटा मिळावा. पण एकदा जर ठरलं सगळ्यांचं, आपल्याला बघा, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काय सांगितलं की माननीय अमित शाह साहेब आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब महायुती बाबतीतला जो निर्णय घेतील तो आम्ही सगळेजण मान्य करू. त्यामुळं मागणं, चर्चा करणं याच्यात काय गैर नाही. पण एकदा नेतृत्वावरती निर्णय सोपवल्यानंतर नेतृत्वाचा निर्णयाची वाट पाहणं आणि तो जो निर्णय येईल नेतृत्वाकडनं त्याप्रमाणे पुढची कार्यवाही करणं हेच योग्य आहे. थोडं मी म्हणतोय तसं आजचा किंवा उद्याचा दिवस जर आपण वाट पाहिली तर नक्कीच सगळ्या प्रश्नांची आपल्या उत्तर मिळतील. 2 तारखेला योग्य मुहूर्त निघेल असं वाटतं तुम्हाला? नाही, तर मी कसं सांगू तुम्हाला. कसं आहे, हे सांगण्या एवढा मोठा मी नाही ना. हे सांगण्याचा अधिकार महायुतीतल्या वरिष्ठ नेत्यांना आहे. त्यामुळं जो वरिष्ठ नेत्यांचा अधिकार आहे त्या अधिकार कक्षेत जाऊन मी बोलणं योग्य नाही. पण मला असं वाटतंय व्यक्तिगत की आज किंवा उद्याच्या 2 दिवसामध्ये योग्य मार्ग यातनं निघेल, समन्वयातनं, आणि अतिशय सगळ्यांचा योग्य सन्मान राखून हा मार्ग निघेल. हे बघा, मी मगाशी देखील सांगितलं की माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा प्रशासनामधला प्रदीर्घ अनुभव, त्यांनी घेतलेले कल्याणकारी निर्णय, त्यांनी घेतलेले लोकहिताचे निर्णय आणि त्यांचा प्रदीर्घ अनुभव विचारात घेता शिवसेनेचं असं मत आहे, शिवसैनिकांचं असं मत आहे, शिवसेनेच्या आमदारांचं असं मत आहे की माननीय शिंदे साहेबांच्या अनुभवाचा उपयोग, अनुभवाचा फायदा या महायुतीच्या सरकारला मिळाला पाहिजे. त्यामुळं आम्ही आग्रही आहोत, सगळे आमदार, सगळे शिवसैनिक, सगळे माजी मंत्री, आम्ही आग्रही आहोत की माननीय शिंदे साहेबांनी सत्तेमध्ये, शासनामध्ये त्यांचं योगदान, त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा सहभाग हा शासनामध्ये असला पाहिजे, यासाठी आम्ही सगळे आग्रही आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.